ಮಾತಾಜಿ ನಾನಾ ಟ್ರಯಲ್ ನೋ ಟ್ರಯಲ್ ಒಟ್ಟು ಲೋಕನ್ ಸೀದಾ दाखल ना रियल माताजी ಅನ್ನಕ್ಕೆ मस्त ಒಟ್ಟು जन ಲೋಕನ್ दाखल दाखल नाकी ऑलरेडी तुमगे कॅमेरा चिके ಕೆಲವು ಜನ ಕಳವೋ ಕಸ चिक्के उजवाड रेशी बैसून दाखयाची ऑलरेडी दाखल त्यांनी दाखवू का म्हणा एक पंत कोण दाखयनी एक पंत दाखयाची वाव प्रज्ञा माताजी दुर्वाल कितली चंद कलर कलर झाला सुपर सुमार मस्त जन जन व्हिडिओ ऑन व्हिडिओ दाखल ऑफ केला दाखल हा मस्त जन व्हिडिओ ऑफ केला तुम्ही ऑन कोण दाखवचे बेटर ओके सो आम्ही स्टार्ट करूया फर्स्ट क्वेश्चन राजेश्वरी माताजी माताजी कैन यू रिपीट इट अगेन प्लीज ऑल पूरा सांगितलेलं कसं रिपीट कर का आम्ही ऐका नाही लेट जॉईन झालेच माताजी शॉर्ट आणि भितर सांगा खंयचे रिपीट करची ना आता हांव तुमका आता एक क्वेश्चन येता क्वेश्चन निमगिता एक आन्सर असता ते आन्सर तुमगे पेपर अंतू टिकेट अंतू असल्यारी टिक मार्का ना सर्कल मार्का वन लाइन फुल सर्कल जाल्यारी सांगका मेगेल जाल्ले मग सांगून मध मध्ये इंत विंगडान क्वेश्चन निमगिल्ताना विंगडान मध मध्ये आन्सर करू ना कोणा निमगिल्तानी मात्र आन्सर कर जय श्रीराम आता स्पिन करता सर फर्स्ट क्वेश्चन आमगेले राजेश्वरी माताजी का हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे माताजी तुमके एक भगवत गीते श्लोक आयला पत्रम पुष्पम फलम डैश यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्त्युपहृतम् अश्नामि प्रयतात्मनः राजेश्वरी माताजी अनम्यूट करायची क्वेश्चन यांची पत्रम पुष्पम फलम डैश यो मे भक्त्या वेरी गुड तोयम आता तुमगे टिकेट अंतू तोयम असल्यारी पुरे जण टिक मारा आता नेक्स्ट क्वेश्चन कनिका भट कनिका रेडी वे अनम्यूट करी हरे कृष्णा कंचे ग्रीन की पर्पल की ब्लू की डीमन्स अले गुरु राक्षसांगले गुरु शुक्राचार्य राइट आंसर थैंक यू तुमगे टिकेट अंतू शुक्राचार्य असल्यारी मार्क करा जायतवा नेक्स्ट क्वेश्चन मंदाकिनी शणै माताजी जय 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 श्री राम माताजी का भागवतम क्वेश्चन है वृत्रासुरा तागेल पुळ्ळी लाईफ अंत पुळ्ळी जन्म अंत कसं जावन असेल एक्चुअली आमगेले भागवत पुराण कोंकणी तो चर्ते कंची टॉपिक पुरे जाल्ला ते घेतला नेक्स्ट हे क्वेश्चन मुखारी वत्ता सत्यरूप माताजी कृष्ण चित्रकेतू कोणाले टिकेट अंत असल्यारी मार्क करायची चित्रकेतू महाराज आता नेक्स्ट क्वेश्चन येता हेमापई माताजी ओके माताजी ओ माताजी श्लोक यानी कानी च पापानि डैश हत्यादिकानि च
तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे. ब्रह्म हत्यादिकानि च. ರೈಟ್ ಆನ್ಸರ್ ಬ್ರಹ್ಮ. तुमಗೆಲ್ಲ ಅಂತೂ ಬ್ರಹ್ಮ ಮಣಸ್ತಾರೆ ಟಿಕೆಟ್ ಅಂತೂ ಮರ. ಅದ್ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಕ್ವಶನ್ ಜಯಂತಿ ನಾಯಕ್. तुमगे क्वेश्चन अजमेळाल पुत्तल नाव कसं नाही कसं असेल अजमेळाल पुत्तल नाव नारायण नारायण. करेक्ट आन्सर. तुमगे टिकेट नारायण असला री टिक मरा कोणाला एक लाईन कंचे जल्लवा. नेक्स्ट क्वेश्चन शांती शानपग. तुम कायला क्वेश्चन ध्रुव महाराज तगेले अम्मा नाव कसं नाही. सुनीति. सुनीति. करेक्ट करेक्ट सुनीति करेक्ट. सुनीति तुमगेला ಅಂತೂ सुनीति म्हणसले टिक मारा. ऍक्च्युली ಅಂತಸಿಲೆ क्वेश्चन आन्सर पूरे त्या फर्स्ट एक लिस्ट दिला ना सांगतास. हा आता नेक्स्ट क्वेश्चन कोण म्हणून सांगा नी. प्रज्ञा वागले माताजी. हा गजेंद्र कॉल्ड लॉर्ड एस. गजेंद्रान देवाक कसं म्हणा पहिलं हे भागवतमा क्वेश्चन ಕಾಣಿ ಚರ್ತೆ ಜನ ಗೊತ್ತಸ म्हणೋ ಲೆಕ್ತಾ. हा भगवान नाही नाही तुमक तस ऍक्च्युली लिस्ट दिलेलं ना 44 नेम्स महाविष्णू. गजेंद्र देवाला नाव आपलं एक्झॅक्टली एक नाव आपलं त्याने क्वालिटीज आपलं ए दकून स्टार्ट करतं ए. हे क्वेश्चन अनुपमा कसं नायकन हँड रेस केलं. मा काय कनी हँड रेस केला कोणी. अनुपमा हा नायकन मंदाकिनी माताजी. हा मंदाकिनी माताजी. आदिमूला वय माताजी. आदिमूला आदिमूला. आता आदिमूला टिक माराची असला रे. आता नेक्स्ट क्वेश्चन बत्ता दिव्या किणी. कृष्ण अले माळा. ನನ್ನ ಫುಲ್ ಪೂರ ಪಟ್ಕೊಂಡು ಕಲರ್ ಕಲರ್ ಮಾಡಬೇಕು ಗೊತ್ತನವ. ಹ್ಯಾಂಡ್ ರೈಸ್ ವಿಡಿಯೋ ಅಂತ ಕೋರ್ನು ಕಚ್ಚಿ ಮಗ್ ದಿಸನ झूम हँड रेस ऑप्शन होती याची. सानवी पै वनमाला. वनमाला पै त्याला ते ऑप्शन दिली. वनमाला अनेक नाव. रश्मी भट माताजी. वैजयंती माला. व्हेरी गुड. वैजयंती माला वैजयंती वैजयंती म्हणून असला रे टिक माराची. ओके नेक्स्ट क्वेश्चन अपूर्वा प्रभू. पूतना पूतना क्वेश्चन. पूतना तिगल पुढली लाईफ अंतू कोण जाऊन असेल. बली महाराजाला दूव तिगल नाव कसं असेल. ऑप्शन्स अनपळव येतं.
ओके आता ते क्वेश्चन कोणा आन्सर गोतस रेज करा हँड. युवराज वरदराज, युवराज सांग. ऐकता ना? हा ऐकनी. तू तुका लिपू मिनटर मग कळतस आन्सर जाल्यार तुगेले वॉइस ऐकनी बा. बा तुक म्यूट कोना वापस अनम्यूट कर. अतुले रत्नमाला, रत्नमाला जाऊन असे. रत्नमाला कोणाले लाईन कंचे जल्ली वा जाईन वा रत्नमाला. आता नेक्स्ट क्वेश्चन बघता शिल्पा हेगडे माताजी. हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे हरे. व्यासदेवा वेद व्यासाला गुरु कोण? नारद मुनी. व्हेरी गुड. नारद मुनी. कोणाला टिकेट नारद मुनी असतारी टिक मारा. नारद मुनी. नेक्स्ट क्वेश्चन बघता वारिजावी कामत. जय श्री राम. पर्पल ग्रीन. द नेम ऑफ कृष्णा स्वॉर्ड. खड्ग कृष्णाला. माताजी तुम्ही अनम्यूट करनी. गोतस माताजी? राम माताजी एक मिनिट सांगता. कृष्णाल खडगा नाव कसं नाही गोत असेल त्याने रेस करेत. विभू रेस केला. विभू सांग. कौमोदक. नाही, कौमोदक. नंदक. कौमोदक. नंदक. कौमोदक गद. नंदका. नंदक टिकमाराची. तुमका विष्णू सहस्रनाम गोत असे पूर्ण तस. वनमाली गदीशांगी शंखी चक्री नंदकी. नेक्स्ट क्वेश्चन स्फूर्ती माताजी. डॅश मणी प्लेस्ड ऑन कृष्णा. कृष्णाला हरदे ते एक म्हण अस त्या मंदराचल पर्वताचे समुद्र मंथन जाताना आयलेले. कौस्तुभमणी. कौस्तुभमणी. कौस्तुभ करेक्ट आन्सर. कोणाके मेळ्ळारी टिक मारा. कौस्तुभमणी. कोणाले जल्लारी सांगाची दाखवणुकाची. हा नेक्स्ट क्वेश्चन रितेश वी प्रभू. श्री कृष्ण मुरा डिमनाक मुरा राक्षसाक मारतरी कृष्ण कसं म्हणा पैताची. कृष्णाक एक नाव आहे मुरा राक्षसा मारतरी. मुरारी. करेक्ट. कोण आन्सर सांगला? माताजी. पुष्लांजल माताजी. वय बाय कोण? अपूर्वा भट. कनिका भट्ट. कनिका भट्ट आणि अपूर्वा भट. फर्स्ट लाईन जलवा तुमगेले कॅमेरा लगे आटताच वा फर्स्ट लाईन जल्लेले चिके समज दिसा ना कनिका फर्स्ट. फर्स्ट लाईन कसं पुरा स्वाजी कनिका. ब्रह्मा तोयम नारायण मुरारी. नारायण मुरारी. मुरारी तवळी ऑलरेडी सांगून झाला. आता सांगितलं. आता ही गेला अपूर्वा भट्टाल कसं परत सांग. ब्रह्मा वैजयंती नारायण तोयम. ओके
ಥ್ಯಾಂಕ್ ಯು, ಕಂಗ್ರ್ಯಾಚುಲೇಷನ್ಸ್ ಫಸ್ಟ್ ವಿನ್ನರ್ಸ್. ತುಮ್ಗೆ ಲೈನ್ 1 ಜಲ್ಲಲ್ವಾ? वही माता जी ಅಪೂರ್ವಾಲೆ ಲೈನ್ वही माताजी वही माताजी ग्रेट. भारी असल कोइन्सिडेंस भारी उड. ओके, थँक यू व्हेरी मच. तुम्ही कंटिन्यू करेता ज्याला नेक्स्ट प्राइज ना एक प्राइज हा तुमका. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आता अरुणा कामत. पक्कनी कोणी आन्सर ऑलरेडी केला म्हणून त्याला सांगा की तुमगेल क्वेश्चन. एक कीर्तन माताजी, कीर्तन पद. डॅश रम्या स्थान दिव्या चिंतामणी धाम. वैष्णव कीर्तन भागवत पुराण कोंकणी मस्त अरेंज करता असता अंतु हे सॉन्ग येत असता. ಗೊತ್ತಾ ಮಾತಾಜಿ? ಓಕೆ, ಗೊತ್ತಿಲ್ಲ ತನ್ನಿ ಹ್ಯಾಂಡ್ ರೈಸ್ कराची. गायत्री कामत. वृंदावन. व्हेरी नाइस. वृंदावन रम्य स्थान. हा, वृंदावन तुमगेला ಅಂತ असलारी टिकेट ಅಂತ वृंदावन. टिकमाराची. नेक्स्ट क्वेश्चन वत्ता पूजा. पूजा माताजी रेडी. गेले क्वेश्चन मोस्ट हिरण्याक्षल की. हा, हिरण्याक्ष राक्षसा कंच अवतार अंतु देवान येऊन मारले. हिरण्याक्ष माताजी, हिरण्याक्ष ಗೊತ್ತಾ ಜಲ ಭಾಗವತ್ ಪುರಾಣ ಕೊಂಕಣಿ ಕ್ಲಾಸ್ ಹಾಕಿ तरफ का माताजी. क्वेश्चन वत्ता हँड राईज केलेल्यांक स्फूर्ती पै माताजी. नरसिंह गणपती. नरसिंहान हिरण्यकशिपूक मारलेला. हिरण्यकशिपू. अच्छा, ओके. हा, हे हिरण्यकशिपू लढना त्याच्या पुढेच हिरण्याक्ष. कोण आन्सर करनी तांक निमगिता? अनुपमा नायक आन्सर करायचं माताजी. अनुपमा नायक. ವೆರಿ ಗುಡ್. ವರಾಹ ಅವತಾರ ಅಂತ. ವೈಲ್ಡ್ ಬೋರ್ ಇನ್ಕಾರ್ನೇಷನ್. हा, वराह कोणाला? चॅट बॉक्स ಅಂತ एक लाइन कंप्लीट झाला म्हणायला. लोकेशन आहे. कोण लोकेशन आहे? प्रभुजी तुम कन्वर्ट करू जाता ना मैं. हां, जले माताजी चले. हां, माताजी वराह जल तुमके जल बे. ये फोटो दकेची है कैमरा ಅಂತ ಅಂಡकेची. दिसतोय. प्रवीण प्रभु पळेची. कसापुर असं कंच लाईन जल्लला. कंच लाइन प्रभुजी. सेकंड लाइन. हंगेला ऑर्डर बत्ता सर. कसापुर असं सेकंड लाईन सांगाची. आदिमूल वृंदावन. आदिमूल. हां, जल वृंदावन. हां, नारद मुनी. कौस्तुभ. आता जल्लला वराह. तुम्ही तवळीगल्लल्वा मेसेज ಕೂಡ್ಲೆ ಉಲ್ಲೋಕ ಪ್ರಭುಜಿ. ಓಕೆ, ಅತ್ತು ಗೆತ್ತಾಚಿ ಜನರಿ ಕೂಡ್ಲೆ ಸಂಕ ಚಾಟ್ ಬಾಕ್ಸ್ ಆಗಲ್ಚಿನೆ ಅನ್ಮ್ಯೂಟ್ ಕೊಂಡ್ ಸಂಕ. ಓಕೆ, ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. ಕಂಗ್ರ್ಯಾಚುಲೇಷನ್ಸ್ ಲೋಕೇಶ್ ಪ್ರಭುಜಿ. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. ನೆಕ್ಸ್ಟ್ ಕ್ವೆಶ್ಚನ್ ವತ್ತಾ ರಾಧಿಕಾ ಆಗುಂಬೆ ಮಾತಾಜಿ. पर्यावा जय जगन्नाथ. तुमगेले क्वेश्चन परीक्षित महाराज. आता तुम्ही भागवत महिमामृत जॉईन जाऊन आशापुर आणि तो मस्त पण सांगला. परीक्षित महाराज कोणाले नत्तू. परीक्षित महाराज अज्जाल नाव कसं? ओके, पूजा माताजी हात रेस केला. सांगाच माताजी. अर्जुना. व्हेरी नाइस. अर्जुन कोणाले अंत असला रे? टिक माराची अर्जुनाक.
नेक्स्ट क्वेश्चन हाँ जल्दी कोणाला कोण ऐकत ना तुमगेला वॉइस मग मात्र ऐकना की माताजी Second म्युझिक ऑफ line- करा ना तिला सेकंड लाईन Music off ऑलरेडी करतो. लॉक झाला सेकंड लाईन ऑलरेडी एक प्राइस मेंट झालाय आणि थर्ड आणि फोर्थ मात बाकी कोणाला तिन्ही लाईन जो चारही लाईन झाला सांगायची फर्स्ट आणि सेकंड लाईन झालं ऑलरेडी आता नेक्स्ट क्वेश्चन सुप्रिया भट माताजी जय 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 श्री राधे श्याम तुमका वापस रेड रेड डॅश कुंड कृष्ण अरिष्टासुर मांजली ಕೂಡಲೇ एक कुंड निर्माण करता राधा कुंड ना राधा कुंड हरी बोल माताजी ರೈಟ್ ಆನ್ಸರ್ राधा कुंड कोणाले अंतू राधा कुंड अंतू ऑलरेडी कुंड म्हणस तशी राधा मात्र राधा म्हणसला री टिक मारा नेक्स्ट क्वेश्चन वत्ता रेवती प्रियाई माताजी कोणाला पुरे व्हिडिओ ऑन असतांग फर्स्ट प्रिफरन्स दिवचे व्हिडिओ ऑन करा कोणाकी निमगू कजला री कोणाला जल्लावे लाइन 3 लाइन 4 हाँ माताजी तुमके आयला क्वेश्चन कुरुक्षेत्र अंतू युद्ध जावचे धृतराष्ट्राक कोण एक्सप्लेन केलाय संजय संजय फर्स्ट श्लोक हरी बोल हरी बोल थँक यू संजय संजय मार्क केला म्हणलेता सकडे आता नेक्स्ट हंग मेगल चरडू गलाट करता सची मक निमगिनी विष्णु विष्णु पै नेक्स्ट क्वेश्चन तुक्का यस माताजी हाँ विष्णु के एक श्लोक आयला हे डॅश करुणा सिंधो हे कृष्णा करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांता राधा कांता नमोस्तुते हीरा कामत माताजी अनम्यूट कोण रेडी जया तुमगेल क्वेश्चन कृष्णाक पूरी धाम अंतू कंचिनावारी पूज करताची पूरी धाम गोविंदवे क्वेश्चन जगन्नाथ जगन्नाथ गुड जगन्नाथ जगन्नाथ तुमगेल टिकेट जगन्नाथ असला रे टिक मारा जगन्नाथाक माताजी मिगेल 4th लाइन कंप्लीट झाले भाई भाई कोण माताजी प्रतिभा पै माताजी व्हिडिओ ऑन करून दाखवतो हा पै 4th लाइन वा व्हिडिओ ऑन करून आणि कसं पुरस्ते लाइन अंत पण सांगायची कंग्रॅच्युलेशन्स माताजी एक पण वाजून सांगताच वा फास्ट फास्ट म्यूटर असत माताजी म्यूटर असत ऐकत की आता हा बाई बाई जगन्नाथ राधा अर्जुना एंड वैजयंती हरी बोल माताजी कंग्रॅच्युलेशन आता नेक्स्ट क्वेश्चन वत्ता प्रमिळा माताजी आणि अಷ್ಟೇ लाइन 3 मात्र आणि ना हाउस फुल हाउस पूरे जाऊ पूरा 16 प्रमिळा माताजी क्वेश्चन भागवत महिमामृत ज्ञान आणि वैराग्य कोणाला चढू सांगेल अम्माल नाव सांग ज्ञान आणि वैराग्य
प्रमीळा माताजी. नेक्स्ट क्वेश्चन वत्ता श्यामला माताजी तुमको तस्वा. रिपीट करा क्वेश्चन. ज्ञान आणि वैराग्य कोणाला चढवा. मथुरा माताजी. भक्ती देवी. भक्ती देवी. हे सेशन मोस्टली मथुरा माताजीने घेतलेलं आहे. श्यामला माताजी. मेमरी होऊन गेला. सेशन जल्दी कुठले रिकॅप कर का ना जलर विसरता. हरे कृष्ण माताजी. हरे Fourth कृष्ण line. कोण माताजी जलवे तिन्ही लाईन आणि तिन्ही लाईन मात बाकी. థర్డ్ లైన్ మిగల్ బమ్నాల్ జల్లా తన్ని ఆన్లైన్ రాసచి బట్ త కేಳು మిగల్ पूत केळतास. ओके नो प्रॉब्लेम. नाव कसं नाही पुत्तल नाव घालचे की बमणाल नाव घालचे. विवेक कामत. विवेक कामत. ते शीट दाखयताच वे तिकीट. हा ते थर्ड लाईनात कसं पुरास पण एक पण वाजून सांगताच वा. ತೋಯಮ್ಮ ನಂದಕ ಆದಿಮೂಲ ಭಕ್ತಿ. ओके कंग्रॅट्स माताजी कंग्रॅट्स. तुम्ही मोस्टली एक तीग जणाला एकले ಕೇಳ್ತದೆ. नाही मिगेल पुत्ताలని मिगेल बमनाल गाला म्हणजे बामण अंगडी असती तंग खेळू जाता ना काही सो त्यांनी Okay, पळीत असत. हरे कृष्ण मा. लाईक ओके आणि कंची लाईन जलारी सांगू ना आणि पुरा 16 जल्लार मात्र सांगते जायत. आता क्वेश्चन वत्ता प्रतिभा. हरे कृष्ण माताजी. हाऊस 1 हाऊस 2 हाऊस 3 हाऊस 4 हाऊस 5 मला कसं नाही त्याची फुल हाऊस 5 जणांना मिळतात. एकला जलपुळे. प्रतिभा माताजी क्वेश्चन पांडवाल बायलेल नाव कसं नाही. 5 पांडव असले तांगेल बायलेल नाव. द्रौपदी. द्रौपदी करेक्ट आन्सर. द्रौपदी कोणालाही तिकीट आणत असलारी टिक मारा द्रौपदीक. आता नेक्स्ट क्वेश्चन वत्ता तारा कामत. त्याच्या मागे नेक्स्ट क्वेश्चन माया नायक माताजी. ही अर्जुनाले बायल आणि कृष्णाले बहिणी कोण ती. सुभद्रा. सुभद्रा माय. हरी बोल. थँक्यू माताजी. सुभद्रा टिकमाराची. नेक्स्ट येता माया नायक माताजी क्वेश्चन. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. आईले तारा माताजी तुम्ही म्यूट टारेस येत. माताजी कैला कार्तिक मासाच क्वेश्चन. दामा मळरी राज्य उदरा मळरी पॉट कोणते. दामोदर. दामोदर कोणाला तिकीट असलारी टिक मारा. दामोदरा. थँक्यू माताजी. नेक्स्ट क्वेश्चन वत्ता साधना किणी माताजी. तुमगेल क्वेश्चन श्लोको उग्रम वीरम डैश ज्वलंतम सर्वतोमुखम. उग्रम वीरम डैश. साधना किणी माताजीले
उत्तरना शोभना कामत माताजी. ओके. विद्या पै माताजी. महाविष्णू माताजी. महाविष्णु. नरसिंहा प्रेयर्स. महाविष्णू कोणाला यांत असला टिक मारा. उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहं. नेक्स्ट क्वेश्चन वत्तस भारती पै माताजी. त्याच्या मागीर क्वेश्चन शैला माताजी. हे क्वेश्चन हनुमान कोणाला सेवक. रामचंद्र भगवान. रामचंद्र भगवान की जय. थैंक यू. नेक्स्ट क्वेश्चन शैला माताजी. रेडी जयाजी. एक राय आशिल्लो तो नेक्स्ट जन्मान तू जिंके जालो. हिरण जालो. कोण तो. शैला माताजी. शैला माताजी सांगता ना. नेक्स्ट हे क्वेश्चन वत्ता हँड राईज केलेलं का. माताजी. शैला माताजी वा. नाही विमला माताजी. मध्ये मध्ये उलय ब्लॅक लिस्ट जाता तुक मेळल प्राइज येवत्ता बेळगापूर वा. नेक्स्ट क्वेश्चन वत्ता हे क्वेश्चन वत्ता शांती शानबाग माताजी. जडा भरत. भरत. व्हेरी गुड. भरत महाराज. मर्तन कसं लेखताची त्याच नेक्स्ट लेखता तो लेखिले डियर जिंके जाऊ का जिंके कोण ते म्युटरी ना. भरत कोणाला अंत असला टिक मारायची. भरत. नेक्स्ट क्वेश्चन आता मग कळतं ना कोणा पर ऑलरेडी निमगिला लोकेशन आहे ब्रो. लोकेशन आहे प्रभुजी. तुमका इल्ले श्लोक दिसता. हे तुमका इल्ले राधा कृपा कटाक्ष श्लोकाचे फर्स्ट लाइन. डॅश वृंदावंदिते त्रिलोक शोक हारिणी. ಗೊತ್ತಿಸ್ವ ಪ್ರಭುಜಿ. ನಾ ಗೊತ್ತು ಮಾತಾಜಿ. कोणाके ಗೊತ್ತಿಸ್ಲ ರೀ हात वैर करा. रश्मी भट माताजी. मुनींद्र करेक्ट आन्सर. मुनींद्र वृंदावंदिते. राधा कृपा कटाक्ष म्हण एक भारी पॉवरफुल श्लोक अस. कोणाकय राधा राणीला कृष्णाला दर्शन कृष्ण प्रेम हे जन्मांतू जाऊ का तांगेल दर्शन हे आमगेले भौतिक दोळ्यांतू पळो का म्हणजे राधा कृपा कटाक्ष म्हणकाची फुल बाय हार्ट सिक्का. नेक्स्ट क्वेश्चन वत्ता प्रियंका शणै माताजी. तुमगेल क्वेश्चन प्रल्हाद महाराजा रक्कूक देवान कंच अवतार घेऊन आयला. प्रल्हाद रक्षक. उग्र नरसिंह. नरसिंहावतार. नरसिंह देव. तुमगेला टिकेट ಅಂತ ಸ್ಕಿಪ್ ಪಳೆಯಾಜಿ. नेक्स्ट बत्ता क्वेश्चन तारा कामत माताजी. तुमको ऑलरेडी निमगेला दिसत ना. नेक्स्ट क्वेश्चन दुर्वा वागळे. कोणे हाऊस फुल हाऊस जाल्ली म्हण सांगली वा. दुर्वा तुका श्लोक
नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते डैश भक्ती वेदांत कोणाला ಎಂತೂ ಭಕ್ತಿ ವೇದಾಂತ असल्यार टिक मारा कोणाला फुल झाला ओके आता नेक्स्ट क्वेश्चन अरुणा कामत डैश भागवत महिमामृतदकुनु डैश कृष्णाले लिटररी इन्कार्नेशन शब्द अवतार शब्द व्यक्त पण लिटररी इन्कार्नेशन ते वाजिला री तुमका सक्कड कडेने जय श्रीमद भागवतम वेरी नाइस थैंक यू श्रीमद भागवतम भागवतम आणि कृष्णा डिफरेन्स ना नेक्स्ट क्वेश्चन बता कोणा निमगुचे प्रभुजी प्रवीण प्रभुजी वरदराज वरदराज वरदराजा कैला श्लोक हाँ वज्जी वरदराज श्लोक ऐकन ऐकन गोविंदाय वेरी गुड ऐकन नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मणाहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः गोविंद माताजी गोविंदाय की गोविंद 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 आयत ही बरेला गोविंद मा हे केदन म्हणचे श्लोक वरदराज सांग नमो ब्रह्मण्य देवाय केदन म्हणचे श्लोक नैवेद्य करताना हरि बोल नेक्स्ट क्वेश्चन युवराज युवराजा काही कायला श्लोको नमामीश्वरं डैश रूपम सच्चिदानंद पंच श्लोकाचे दामोदराष्टकम सच्चिदानंद कोणाला तसला टिक मारा कोणाला फुल हाऊस जाईन म्हणे काही यो आणि थोडे क्वेश्चन असतं कस करचे हा आता नेक्स्ट क्वेश्चन विभू पाई विभू असवा निदला विभू पाई कष्ट क्वेश्चन श्रीमती राधा राणीले अम्माल नाव कसं ने अम्माल नाव मंदाकिनी माताजी कीर्तिदा कीर्तिदा वेरी गुड अन्नाल नाव कसं ने राधा राणीला वृषभानु वृषभानु वेरी गुड आता नेक्स्ट क्वेश्चन वत्ता कोणा निमगुच प्रभुजी विजया माताजी जया विजया भीषण विजया विषणई माताजी हरि बोल श्री कृष्णाला शंखा नाव कसं ने कृष्णाल शंखू माताजी ऐकत ना पांचजन्य पांचजन्य वय करेक्ट थैंक यू माताजी पांचजन्य कोणाला जलवे नेक्स्ट कोणा निमगुचे भारती पै जायनी की भारती पै
श्री कृष्ण जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत नित्यानंद थँक यू माताजी थँक यू नित्यानंद सांगायची बऱ्याच एक मारा जल्ल बाय कोणालाही जल्ल अनम्यूट कोण सांगायची चॅट बॉक्स पळे ना आता नेक्स्ट क्वेश्चन होतं शोभना कामत अयो अनम्यूट केलेलं बाई मिस्टेक बाय माताजी वृंदाये तुलसी देव्याई प्रियाये डॅश च विष्णु भक्ति प्रदे देवी सत्यवत्यै नमो नमः शोभना माताजी ಗೊತ್ತಸ್ವಾ ಗೊತ್ತನಪ್ಪ ಗೊತ್ತಾ ಚೂಡಿ ಪೂಜೆ ಟೈಮ್ ಆರಿ ಭಾಗವತ್ ಪುರಾಣ ಕೊಂಕಣಿ ಉಕ್ಕಾಚಿ ಮಾತಾಜಿ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಟೈಮ್ ತಕೊ ಓಕೆ ಆನ್ಸರ್ ದಿವ್ಯಾ ಕಿಡಿ ಮಾತಾಜಿ सांग केशवस्य केशवस्य च केशव कितना तुलसी का पाय पडताना ह्या श्लोक सांग वृंदाय तुलसी हाँ नेक्स्ट क्वेश्चन बता शैला सजी वगवगी करायचे आणि अशी 5 ऑप्शन पुरे ज्याला लेख पण हाऊसफुल ज्याला कसं करचे वांछा कृपा कल्पतरु वैष्णवांक प्रणाम करचे मंत्र है वैष्णवांस कशी की कल्पतरू कसं जायचं निमगिल दिताच की मेल्ट के वैष्णवाला निमगिल कल्पतरू मार्क करायची नेक्स्ट क्वेश्चन होता सौम्या माताजी सौम्य माताजी का फास्ट स्पिन कोण दिले भगवत गीता का अन्य एक नाव माहिती माताजी गीता गीतोपनिषद व्हेरी नाइस गीतोपनिषद व्हेरी गुड कोणाला विचारली की आणि कितले 1 2 3 4 5 मात बाकी आणि की जॉइन व्हा मिगेल दोनेस दोनेस वरी काही हरे कृष्णा मेघल दल माताजी माया नायक कोण माया माया नायक व्हेरी नाइस कंग्रॅट्स माताजी टाकया चेक पण चेक करताची कंग्रॅच्युलेशन्स माताजी दिसतोय माताजी प्रवीण प्रभु दिसले किती दिसना रीड आउट करून सांगतात माताजी फुल ऑल 16 नेम्स रीड आउट करवा बाय बाय अर्जुन श्रीमद् भागवतम नरसिंह भक्ति भक्ति वेदांत कृष्ण नित्यानंद सच्चिदानंद राधा गीतोपनिषद जगन्नाथ वृंदावन पांचजन्य सुभद्रा संजय द्रौपदी हरि बोल माताजी कंग्रॅच्युलेशन माताजी हरे कृष्ण ಕೃಷ್ಣ ದಲ್ಲವೇ ಕೃಷ್ಣ ಜಲ ಮಿಗಿಲ್ ಜಲ್ಲ ಮಾತಾಜಿ कोण उलयता सर जयंती नाईक माताजी हा तबली पळो का माताजी यस कृष्णाक रक्तस ओ कृष्ण तबली येला तुम कळेले ना पडे वय म्हणता पेपर हा पेपर दाखवतोय दिसतो माताजी दिसतोय प्रवीण प्रभू पळेल वा ते तुम्ही एक तुम्ही लास्ट माताजी अजय माताजी कसं पुरास म्हण ओके पांचजन्य हरे कृष्ण पांचजन्य दामोदर वृंदावन जगन्नाथ भक्ति देवी कृष्ण नरसिंह नारद मुनि चित्रकेतु कौस्तुभ द्रौपदी राधा भरत
अर्जुन सच्चिदानंद ब्रह्म मग भक्ती देवी बरं येईल दाखवायची ओम बस पडेयाची सेकंड लाइन भक्ति ಎಕಡೆ ದಿಸ್ತಾನ ವೃಂದಾವನ್ ಜಗನ್ನಾಥ ನಾ ತೊಗು ಕರಿ ತೊಗು ಕರ್ಕ ವೈದ್ ಕರಿ ಅನಿಕೆ ವೈರಿ ಭಕ್ತಿ ಹಾ ಓಕೆ ಜಲ್ ಫೈನ್ ಮಾತಾಡಿ ಜಯಂತಿ ನಾಯಕ್ ಮಾತಾಡಿ ಓಕೆ ಕಂಗ್ರಾಟ್ಸ್ ಮಾತಾಜಿ ಕಂಗ್ರಾಚುಲೇಷನ್ಸ್ ಹರಿ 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 आता नहीं नेक्स्ट लक्ष्मी कौन बन पड़े जय श्री राम भगवती प्रार्थना कराची तुम्ही लकेश जॉर्ज बनते हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे हेमा पाई माता जी रूप गोस्वामी ले अन्न कोण सनातन गोस्वामी माताजी सनातन गोस्वामी की जय मंगलेची लक्ष्मी मिगेल फोर्थ लाइन जाला ऑलरेडी अत फुल लाइन जले कौन प्रतिभा पाई माताजी कंग्रेट्स माताजी लक्ष्मी प्रतिभा पाई लाइन 4 जला ना ऑलरेडी हाँ लाइन 4 जला भाई चाइना दीचे थैंक यू कंग्रेचुलेशन्स माताजी डबल कंग्रेट्स तुमका यस थैंक यू ओके आणि कोणाला जलवा माताजी लक्ष्मी ಏನ್ ಅನಿಕೈ ओके नेक्स्ट क्वेश्चन बता मथुरा माताजी मथुरा माताजी पंचैला परीक्षित महाराजा का श्रीमद् भागवतम कौन सांगले मेगन कंप्लीट जल्ले कंप्लीट कोणाल जल्ले राजेश्वरी सौम्या प्रभु कंप्लीट जल माताजी ओ मग ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಲಾಸ್ಟ್ ಮಿನಿಟ್ मस्त जरा कंप्लीट एक पंच अनंत कामत एक मिनिट अमन कामत मनोज कामत माताजी संजय जलवा पण हंग ऑप्शन्स तू जल्लेलास पण संजय तवळी जला मनोज कामत आणि राजेश्वरी माताजी माताजी एक्कावरला सारा कामत आणि कोण सारा कामत आणि मनोज कामत एक करत नहीं विंगर मनोज कामत आणि वारिजा कामत तवळी जला ना मनोज कामत अल जाइनी वारिजा कामत अल जाइनी मनोज कामत विवेक कामत आणि अंगडी असाची वय मत तुमगे 3 चीटी तो एक चीटी झाले तो आप नेक्स्ट 3 लोकल पडत होते ओके सारा कामत म्हणारी हंत वारिजा कामत तुमगेल मनोज कामत पुत्तल नाव मनोज वा वय मत ओ लाईक बरेला दोन प्राइस एक करा ओके ओके आता तुम्ही एक पण त्या पेज टाकायची प्रवीण प्रभू व्हेरीफाय कर ओके तारा कामत माताजी तुम्ही वही तुमगे टिकेट टाकायची राजेश्वरी माताजी तुम्ही वही टाकायची माताजी लक्ष्मी जलवा लक्ष्मी जायनी आणि पुरा गडबीड आता आणि 2 आहेस नवा पुरे ऑलमोस्ट 4-5 जण सौम्या प्रभु जल माताजी सौम्या प्रभु जलवा वही सौम्या प्रभु वय आणि 3 आहेत आणि 3 बाकी आहेत विष्णू आणि त्या 3 जागा सांगता माताजी वारिजा कामत मध्ये दिसते ना क्लियर सांगतवा राधा चित्रकेतु तोयम रत्नमाला शुक्राचार्य सुनीति वैजयंती संजय कौस्तुभा नंदक कीर्तिदा भक्ति शुकमुनि कल्पतरु आदिमूल मुनींद्र करेक्ट माताजी नेक्स्ट राजेश्वरी राव माताजी माताजी वाजून सांगतो
ओके नित्यानंद सुभद्रा वृंदावन कीर्तिदा मुरारी वराह आदिमूल संजय जगन्नाथ राधा शुकमुनि ब्रह्म चित्रकेतु वैजयंती गोविंद कल्पतरु ವೆರಿ ಗುಡ್. नेक्स्ट तारा कामत. श्रीमद् भागवतम भक्ति वेदांत नारद मुनि अर्जुन जगन्नाथ गीतोपनिषद महाविष्णु शुकमुनि रामचंद्र वराह वृंदावन कृष्ण भक्ति राधा केशव नारायण. महाविष्णू जायत माताजी. ओके आता मोस्टली हे लास्ट गेम आणि हाजी मागीर स्पिन करची ना आणि तुझ्या तो मस्त जनाल जातले माताजी फुल जलना है. हा ओ हंका हंका जल हा अशी दिवचवा एक पण जलना तंग विंगड विंगड दिवचवा. ओ तुम्ही आणि असवा नाही नाही नक्का नक्का आता केल्यार आणि एक 4 जण आले तर इतले जण आता आणि गेम ना ऍक्च्युअली इतलं ऑलरेडी जाल्यार आम्ही अशी केल्या एक लास्ट ट्राय करून पळया गेले जातले म्हणून. आता क्वेश्चन वता दिव्या किणी माताजी. कंची जायरा वामन लक्ष्मी मोहिनी असे दिव्या किणी माताजी बली महाराजन वामन देवा कोणाला जल मिगेल जल्ले आता मस्ती कोणाला झालं भागवत पुराण कोंकण हिंदीला रे घेव्या. नाही प्राइज येऊ का म्हणून अब्बा तशें आसले आमी सान्नू या ओके इट्स माताजी तुमको प्राइज नाक दिला आंग मेगेल पुत्ता पेटा या जोर रडता ताकदी बदच ना नशी म्हणाल माताजी जोर रडतास मेगेल ताकदी हरे कृष्ण माताजी अशी ना लास्ट झालेला प्राइजेस की अयो ना माताजी फर्स्ट झाला लास्ट म्हणणं आणतो पुरे जनात वरलेल पुरे लास्ट आणि कोण विष्णुकाचे प्राइज बाप आणि मोहिनी कंचे जाव का कोणाला झाला लास्ट मथुरा माताजी आणि कोणाला झाला राधिका गोंबे राधिका माताजी का विभू व्हिडिओ दाखय रे हे प्राइस दिवची आम्ही कशी म्हणारे तुमका कोरियर करता आता ग्रुप चॅट बॉक्स ಅಂತ मेगेल फोन नंबर घालता सर ग्रुप ಅಂತೂ हे मेसेज आहे ना मेगेल फोन नंबर कोणाला मेगेल नंबर ना विनर्स मात्र मथुरा सॉरी हम एवरीवन घालले एवरीवन घालतो विनर्स अन मात्र मग तुमगे लेटर्स मेसेज घालका कनिका भट अपूर्वा भट लोकेश शणे विवेक कामत प्रतिभा पै माया नायक जयंती नायक मनोज कामत राजेश्वरी माताजी तारा कामत सौम्या माताजी इतली जनांना म्हाका तुमगे लेटर्स सांगून मेसेज घालका मेगेल नंबर असल्यार वाट ना जाल्यार आत्ता स्क्रीनशॉट काढची कॉपी पेस्ट करची कराची ना जाल्यार हंगा भागवत पुराण कोणाले कोंकणी तांगेला निमगिल्यार वय ಹೇಳ್ತಾ आता एक म्हणता कंप्लीट करयावा कोणाले लक पळया किती लास्ट ते असता आता ओके हंगा विष्णु विभू का जाओ तांगेल कंप्लीट जाओ करी
आता पळोची कंडिशनर ना त्या नमने डोळे उद्दा बंदशे हा आता विष्णू सांगता आन्सर और बंद पडे लक्ष्मी यो यो Ash is female incarnation. देवाले ಚೆಲ್ಲಿ होतार ए विपु हा जल्दी रे मोहिनी लक्ष्मी मागेल झाले माताजी मागेल झाले माताजी मागेल झाले माताजी आता पुरे जण जावकाची आणि हे ऍक्च्युअली कुठले सगळे पार्टिसिपेंट असेल पुरे जावकाची माताजी एक क्वेश्चन फीमेल इन्कार्नेशन मोहिनी ना माता वही मोहिनी लास्ट एट लास्ट जावकाची लास्ट सिलेक्शन मोहिनी होता हा वापस तुमगे नाव नेपी ना कसं ना म्हणारी ते कन्सिडर जाय ना आता जाय जाल्यार रातचे आन्सर पळया हरे कृष्णा माताजी लास्ट दुकान फर्स्ट लास्ट दुकान फर्स्ट कन्सिडर लास्ट दुकान फर्स्ट आताची क्वेश्चन निकी जायन म्हणे लास्ट दुकान फर्स्ट म्हणू डॅश इज ऑलवेज एंगेज कोण देवाला केदनाय पाद सेवन करचंतो मग्न जाऊन विष्णु संग माताजी आन्सर तवल तो करेक्ट असेल एका लक्ष्मी आवनी विष्णु लास्ट दुकान फर्स्ट आम्ही तो प्राइस एक्सचेंज करताच कंग्रॅच्युलेशन्स लास्ट दुकान फर्स्ट आयले पुरे जण हात अशी कराची हात अशी करा अशी त्याच करा तुमकाची कंग्रॅच्युलेशन्स कोण गे याची हरी बोल तुम्ही पुराई मस्त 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 लाय कोण खेळल्याची प्राइज मेळना जाल्यार प्लीज बेजार कोरनुकाची एस्पेशली चेडू बेजार कोरनुकाची जस्ट लक गेम आणि हे क्वेश्चन्स आणि मी चिकेपुणी गोतनातिले पुरे कसने सिकलेंची म्हणलेकताची आणि देवाल खातीर आम्ही 1 घंटो टाइम यूज केला म्हणलेक पुनो आयचे कार्यक्रम मुक्सूया ताचे पशी पुढे राजेश्वरी माताजी कसने अनाउन्समेंट असला रे सांगाच मग